कर त्रस्त रोजा खेळ चालू, रस्त्यावर खड्डे पण फोटो सेशन चालू। एका पावसात रोड झाले दलदल, ठेकेदार म्हणतो काम पक्का, पण पक्का हे फक्त गोंधळ। अरे सरकार किती सांगायचं वारंवार, जनतेचा पैसा खड्ड्यात जातो वारंवार। स्मार्ट सिटी म्हणे पण खड्ड्यात वाईफाई, जनतेच्या डोळ्यात धूर तरीही म्हणे हाई हाई। फुटपाथवर फेरीवाले रोड झाला गाय गय, चेंबरचं झाकण तुटलं कोण घेणार हिशेब। गटार भरलं चपलानं वाहतंय संकट, महापालिकेचा प्रतिसाद लवकरच होईल टेंडर। खड्ड्यांचा शहर नाव ठेवा पनवेल सिटी, कॉन्क्रीटवर डांबर इंजिनिअरिंग की धुकपट्टी। कळंबोली का मोठे तळोचा खार घर सार घर, सगळीकडे तोच सीन जनतेचं मन उदासच। आवाज भूमिपुत्रांचा ही हाक नागरिकांची, फक्त फोटो नको आता काम हवी खरीची। काहीतरी कर रे पनवेलकर, आवाज उठव, नाहीतर खड्डेच ठरतील स्मारक तुझ्या शहराचे।